नमस्कार, खाण्यासाठी काहीपण मध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत रिबन पास्ता आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे मैदा, मीठ, तेल, पाणी। प्रथम एका बाउलमध्ये मैदा घ्या, त्यात चवीनुसार मीठ टाका आणि मग त्यात पाणी टाकून ते चांगलं मळून घ्या। आता ते छानपैकी मळून घेतलं की त्यात 1 चमचा तेल टाका। मग ते छानपैकी मळून घ्या आणि 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्या। 10 मिनिटं झाले की त्यांचे मध्यम आकाराचे गोळे करून घ्या। आपण ते आता लांबट लाटून घेणार आहोत। पोळी जास्त पातळ किंवा जाड नसावी। आता ते दाखवल्याप्रमाणे दुमडून घ्यावं। आणि मग त्याच्या बारीक पट्ट्या कापून घ्या। दाखवल्याप्रमाणे ते पट्ट्या अलगद उघडून घ्याव्या। त्या पट्ट्या चिटकू नये म्हणून त्यावर थोडासा मैदा टाकून ते मिक्स करून घ्या। अशा प्रकारे आपला रिबन पास्ता तयार झालेला आहे। हे वापरताना ह्याला उकडून घेऊ शकता किंवा वाफवून घेऊ शकता। तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर आम्हाला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा।